विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज आहे 25 तारीख। 16 तारखेला आपला रिझल्ट लागला, बरोबर ना। रिझल्ट नंतर 2-3 दिवस ना मी फक्त बिझी होतो कोणत्या गोष्टीमध्ये की ग्रुप ज्यांचा क्लिअर होत नाही अशा मुलांचे मला मेसेज येत होते की काय करायचं आता। मी त्यावेळेस पण बोललो होतो, एक व्हिडिओ पण तयार केला होता अगोदर सुद्धा मी की ग्रुपिंग क्रायटेरिया आता खाली येणारच आहे आणि जवळजवळ सगळ्यांनी तेच मत मांडलं होतं आणि तसं होणार पण आहे। थोडीशी वाट बघा की आपला ग्रुपिंग क्रायटेरिया 50 वरून 45% येईल ओपनसाठी आणि 45 वरून 40 पर्यंत, म्हणजे फक्त 120 मार्क कॅटेगरीमधल्या मुलांसाठी लक्षात घ्या। त्याच्यावर तो एक प्रश्न मिटला, ते डिस्कशन थांबलं म्हणूया आपण। मग त्याच्यानंतर झालं, मी ऑनलाईन कोचिंग सुरू केलं, त्याला तर प्रचंड रिस्पॉन्स मिळाला। मग ते 3 दिवस मी त्याच्यात बिझी होतो। पण आत्ता काय, तर आत्ता मला जे फोन येत आहेत मुलांचे, जे मेसेज येत आहेत, ओके, त्यात एकच प्रश्न विचारला जातोय पॅरा-CET बद्दल। काय करू, पॅरा-CETची एक्झाम देऊ का? बरं, त्यातून मला चांगले मार्क पडले तर मला चांगलं एखादं कॉलेज मिळालं, चांगले कॉलेजेस आहेत त्याच्यात, तर मी ॲडमिशन घेऊ का, असे मला प्रश्न येत आहेत। बरं, अजून एक प्रश्न मला विचारला जातोय की BScला घेऊ का ॲडमिशन? आमच्या इथले कॉलेजचे ॲडमिशन स्टार्ट झालेत, पुन्हा मला BScला पण नाही मिळालं तर? पहिला आपण प्रश्न घेऊया BScचा। ज्यांनी मला विचारलं ना की BScला घेऊ का, त्या मुलांना मी सांगितलं की खरोखर तुला BSc करायचीच आहे का? ओके, कारण कसं आहे बघा, आपण कुठल्याच कोर्सला नावं ठेवायला नको। BScमध्ये पण अरे फॉरेन्सिक सायन्स सारखी ब्रांच आहे, त्याच्यानंतर कॉम्प्युटर सायन्स पण नक्कीच असेल त्याच्यामध्ये, BSc केमिस्ट्री आहे, फिजिक्स असेल, लक्षात घ्या। ओके, मी तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे ज्यांना सायंटिस्ट बनायचे त्यांनी तर BScला घेतलं तर पण काय हरकत नाही अशी कंडिशन आहे। एवढं तिथं शिकायला मिळत असेल नक्की। पण मेन पॉईंट काय, तुमचं टार्गेट जर BSc नव्हतंच कधी, तर मग का BScला घ्यायचं? एक लक्षात घ्या, आयुष्यातले इथून पुढचे 4-5 वर्ष आहेत ना, तर महत्वाचे आहेत। एक लक्षात घ्या, मी एका व्यक्तीबद्दल ऐकलं होतं बरं का, की त्यांचं नाव आहे ना श्रीकांत जिचकर। ओके, आय थिंक नागपूरचे होते ते, लक्षात घ्या, त्यांचं निधन झालंय। पण त्यांच्याबद्दल मी काय ऐकलं होतं की त्यांनी जवळजवळ सगळं शिक्षण कंप्लीट केलं, त्यांच्याकडे प्रचंड डिग्रीज आहेत म्हणूया आपण। लॉची पण डिग्री आहे, कुठली इंजिनिअरिंग मला माहित नाही कुठल्या, पण प्रचंड डिग्रीज आहेत। हे सगळ्यांनाच पॉसिबल नाही आहे। आपण एकाच आयुष्यात आपल्या इंजिनिअरिंग कंप्लीट केलं, नंतर मेडिकल, असं होणार नाही, आणि BSc पण केले, असं होणार नाही। एकाच वेळी BSc इंजिनिअरिंग होणार आहे का? नाही आहे। मग मला सजेशन काय द्यायचं तुम्हाला बघा, की तुम्हाला खरोखर BScला घ्यायचं असेल तर घ्या, बट ठीक आहे, नाही घेऊन ठेवायचे, रिस्क नको। तर तुम्ही ज्या ठिकाणी ॲडमिशन घेताय ना, तिथं कन्फर्म करा की माझं पुन्हा इंजिनिअरिंगचं ॲडमिशन कन्फर्म कुठेतरी झालं, माझे डॉक्युमेंट्स मला लवकर मिळाले पाहिजे। कारण कुठल्याही ठिकाणी तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट सबमिट करताना ॲडमिशनच्या वेळेस कुठल्याही कोर्सला, म्हणजे आता या हायर ग्रॅज्युएशनच्या कोर्ससाठी म्हणतोय मी, मग तिथून जर परत लगेच डॉक्युमेंट्स नाही दिली गेली ना आपल्याला, तर इकडच्या ॲडमिशनला प्रॉब्लेम होईल। ही पहिली गोष्ट आलं का ध्यानात तुमच्या आता? मग म्हणजे हा एक प्रश्न मिटला। आता बोलूया पॅरा-CET बद्दल। काल मला ज्या मुलाचा फोन आला होता ना, ॲक्च्युली मी त्याला विचारलं की तो कोणत्या कॅटेगरीमधून आहे। ओके, हा माझा प्रश्न असतोच, लक्षात घ्या, कारण त्याच्यानुसार बऱ्याचशे क्रायटेरिया ठरत आहेत ना, म्हणजे ग्रुपिंगचा असू नये कुठलाही। मग तो काय म्हणला की सर मी SC कॅटेगरीतून आहे। मी त्याला म्हटलं की ठीक आहे, चल कुठल्या कॉलेजचं नाव नको घ्यायला या प्लॅटफॉर्मवरती। मी त्याला म्हटलं चला ठीक आहे, हे कॉलेज तुझं चांगलं आहे, फेवरेट आहे, किती फी आहे? तो म्हटला 3 लाख एका वर्षाची। बघा, एवढ्या फीज आहेत बरं का इंजिनिअरिंग कॉलेजच्या। मग 3 × 4 12 lakhs, म्हणजे त्याला इंजिनिअरिंग कंप्लीट करताना 12 लाख नुसती फी भरावी लागेल। ओके, मी त्याला जाणीव काय करून दिली की तो SC कॅटेगरीतून आहे, त्याला स्कॉलरशिप मिळते ना गव्हर्नमेंटकडून, वर्षाचे आय थिंक 10,000 रुपयापर्यंत किंवा कदाचित त्याच्यापेक्षा जास्त असेल स्कॉलरशिप मिळते। बऱ्याच वेळा 1-2 वर्षाची स्कॉलरशिप मिळत नाही बाळांनो, वेळेवर मिळत नाही, पण पुन्हा एकदम ती मिळतेच, हे लक्षात घ्या। मुद्दा काय, जर CET थ्रू ॲडमिशन घेतलं, ओके, त्याच कॉलेजमध्ये मिळू शकतं जिथं तो म्हणतोय ना, तिथं सुद्धा मिळू शकतं। मग काहीच फी भरायची गरज नाही आहे, SC कॅटेगरी असेल काहीही फी भरायची गरज नाही आहे। प्लस काय म्हटलं मी तुम्हाला, स्कॉलरशिप मिळणार ती वेगळी ना। म्हणजे एक काम करूया, म्हणजे हिशोब असा करूया आपण की SC कॅटेगरीच्या मुलांना जर CET थ्रू गेला तर 40,000 रुपये त्याला प्लस स्कॉलरशिप मिळते, असं गेला तर 12 लाख रुपये भरायला लागतील। पण तुम्ही भरू शकत असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे। नाही, मला ते माझं ड्रीम कॉलेज आहे, मला तेच हवं आहे समजा, ठीक आहे, कारण MIT हे बेस्ट कॉलेज आहे, VIT बेस्ट कॉलेजेस आहेत। मग अशा बेस्ट कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन मिळत असेल तर काही हरकत नाही, पण हे डिसिजन तुमचं आहे। 2 प्रश्न आपण आजच्या डिस्कशनमध्ये कव्हर केले की नाही? मग तिसरा अजून एक प्रश्न आहे,
आता एका मुलानं मला विचारलं सर ब्रांच कोणती घेऊ. मी त्याला म्हणलं अरे मला का विचारतोयस तू ब्रांच कोणती घेऊ, तुझी आवड काय ते बघ ना. आणि त्याचं बोलणं इतकं छान होतं ना की मला असं वाटत होतं कुठल्या पालकांशी बोलतोय का मी, इतकं छान बोलत होता. मी त्याला काय म्हणलं, तू कुठलीही ब्रांच घे तुझ्या आवडीची, तुझ्याकडं हे इतकं स्किल छान आहे की तू समोरच्याला इम्प्रेस करू शकतो. आणि जो इंटरव्ह्यू घेणार आहे ना तो तुमचे मार्क्स कधी बघत नाही. ठीक आहे, तुम्ही किती हुशार आहे हे पण तो बघत नाही, तुम्ही परिस्थिती कशी टॅकल करताय, सिच्युएशन म्हणूया आपण, तुम्ही बोलताय कसं, तुमचा कॉन्फिडन्स काय लेवलचा हे चेक केलं होतं ना इंटरव्ह्यूला. मग तुमच्या त्या गोष्टी लक्षात आल्यात का. मग बघा ब्रांच सिलेक्शन हे तुम्ही नाही, बऱ्याच जणांचं कसं असतं म्हणून तुम्हाला सांगतो, नाही कॉम्प्युटर सायन्स, आजकाल कॉम्प्युटर सायन्सशिवाय पर्याय नाही. अरे तुला आवडतं का कॉम्प्युटर सायन्स, ते C++, प्रोग्रॅमिंग, ते कोडिंग, काही ना ते खूप आवडतं, पण माझ्यासारख्याला नाही ना आवडत. मग आमच्यासारखी मेकॅनिकल इंजिनिअरिंग बेस्ट ब्रँच आहे. कारण आता बघा मला मेकॅनिकल इंजिनिअरिंग मी कंप्लीट केलं मला ते बरं वाटतं, कारण ठीक आहे सिव्हिल सुद्धा छान आहे. येते का लक्षात. म्हणजे तसं नाही म्हणत मी, तुमची आवड ओळखा. आता तुम्ही म्हणाल काय ह्या वयात आवड कळणार आम्हाला, पण नाही, तुम्ही नॉलेज गोळा करा, म्हणजे माहिती गोळा करा म्हणतोय मी. आता कॉम्प्युटर सायन्स ठीक आहे, पॅकेजेस खूप मोठे मिळतात बरं का, म्हणजे खूप, म्हणजे कॅम्पस थ्रू सिलेक्ट झालेल्या मुलांना जर विचारलं ना तर प्रचंड पॅकेजेस मिळतात कॉम्प्युटर सायन्सवाल्याला. त्या तुलनेत ENTCला नाहीत मिळत. करा सर्च, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनला नाही तेवढं पॅकेजेस मिळत का, काय इश्यू आहे, काय पोर्शनचा प्रॉब्लेम आहे, त्यांचा सिलेबस नाही सिलेबसमध्ये काय फरक आहे, त्या इंडस्ट्रीला म्हणजे IT फील्डला काय पाहिजे हे जाणून घ्या. ओके. दुसरी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत त्याचा विचार करा, म्हणजे हे करा BE नंतरचं 4 वर्षांनी इंजिनिअरिंग कंप्लीट केल्यानंतर. बरं, आता एक महत्त्वाचं काय सांगतो, एक जाणवलं असेल की माझा आवाज थोडासा हे झाला आहे, थोडंसं आज थकलो आहे मी दिवसभर, सगळं सेशन सुरू होते म्हणूया पण मला एक चांगलं सजेशन मिळालं आहे. उद्यापासून काय करणार आहे मी की डेली स्ट्रॅटेजी अपलोड करत असतानाच खोकला नाही आहे, थोडंसं थकलो आहे फक्त, मग डेली स्ट्रॅटेजी अपलोड करत असताना मी तुम्हाला एखादा कोणता तरी टॉपिकच कव्हर करेन, जे छान होईल, किंवा दिवसभर एवढं करा असं शेड्यूलच देईन तुम्हाला, क्वेश्चन्स प्रोव्हाइड करेन. ओके, मग ते तुम्ही अभ्यास करा. आलं का लक्षात. आणि 2021च्या बॅचमधल्या मुलांसाठी ते जसे मला सजेस्ट करतील तसे मी व्हिडिओ आता अपलोड करेन हे पुढचे 2 महिने म्हणूया आपण. तर मला तुम्हाला सगळ्यांना सजेस्ट काय करायचं आहे की तुम्हाला पण एखादा टॉपिक उद्या कोणता घ्यायचा मला कमेंटमध्ये कळवा. मग जास्तीत जास्त कमेंट जे असतील मला योग्य वाटेल, चांगलं भेटेल, किंवा कुठलाही टॉपिक हा चांगला असतोच म्हणूया आपण, तो टॉपिक मी घेईन. मग ठीक आहे मग. आणि कसं आहे माहिती आहे का, डिसिजन्स आयुष्याचे महत्त्वाचे असतात, दुसऱ्याला विचारून घेऊ नका, सल्ला घ्या आणि आपण काय करायचं ते ठरवा. ओके, आल्या लक्षात. मग चला, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.